बोल ना. गाडीची चावी दे ना. का? अरे जरा बाहेर जायचंय. तुला गाडी चालवता येते का रे? भाई मला गाडी चालवता येते. हा. त्या दिवशी गेलेलो शुभमची बुलेट घेऊन. बुलेट मग स्टार्टर मारला, आवाज आला टपकन. टपकन. भाई नंतर किस्सा काय झालं? काय झालं, बाजूने गेला एक जण गपकन. गपकन. आवाज आला झुपकन. झुपकन. गेला ना पुढे, पडला टपकन. बापरे. गेला गचकन. हे इतक्या लवकर गेला? गेला हा. गेला टाप टूप ठाप. ट्रिपल शॉट. ट्रिपल शॉट. देतोच गाडी. हा हे घे. जातो पटकन, येतो पटकन. पटकन या. येतोस तू पण? नाही नको. येतो तुला पण पटकन. ए कचकनचा पचकनचा कसाही जा पण सांभाळून ये आणि गाडीला काय व्हायला नाही पाहिजे. चल चाललो कचकन.